नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। स्वातंत्र्य दिन विशेष आज आपण एक झटपट तयार होणारी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे तिरंगा बर्फी। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, 2 पिंच वेलचीची पूड, 1/4 कप दूध, 1/3 कप पिठी साखर, अर्धा कप मिल्क पावडर आणि कलर साठी मी इथे ग्रीन आणि ऑरेंज कलर वापरणार आहे। तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं ते सर्व काढून घेऊया आणि यावरतीच मी चाळणी ठेवून घेते। यावरती मिल्क पावडर आणि पिठी साखर काढून घेऊया। त्याचबरोबर वेलचीची पावडर सुद्धा यावरती काढून घेऊया आणि हे तिन्ही जिन्नस आपण चाळून घेऊया। वेलची पूडने याला फ्लेवर खूप छान येतो। हे बघा, या प्रकारे आपण हे सर्व जिन्नस चाळून घेतलेले आहेत। आता आपण हे चमच्याने एकजीव करून घेऊया। सर्व जिन्नस मी एकजीव करून घेतलेले आहेत। आपण जे दूध घेतलेले आहे त्यातलं मी सुरुवातीला अर्ध दूध यामध्ये काढून घेते आणि हाताने याचा छान गोळा तयार करून घेते। तर दूध इथे आपल्याला कच्चं वापरायचं नाहीये, गरम करून थंड केलेलंच दूध वापरायचं आहे। हे बघा, यामध्ये पिठी साखर सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला जास्त दूध टाकायची गरज नाही। उर्वरित दूध सुद्धा मी यामध्ये टाकून घेते आणि याचा एक गोळा तयार करून घेते। तर इथे आपलं मिश्रण मळून तयार झालेलं आहे। आता आपण याचे समान 3 आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत। तर मी हे बोर्डवरती काढून घेते आणि बरोबर समान 3 आकाराचे असे गोळे तयार करून घेते। हा बघा, हा एक प्लेन व्हाईटच ठेवून घेते मी आणि या दोन यामध्ये आपल्याला फूड कलर ॲड करायचा आहे। तर ऑरेंज फूड कलर जो घेतलेला त्यामध्ये मी 2 थेंब दूध टाकून घेतलेला आहे। तर हे मी यावरती काढून घेते आणि व्यवस्थित एकजीव करून घेते। तर इथे आपला ऑरेंज कलरचा गोळा बनून तयार झालेला आहे। आता आपण याच प्रकारे ग्रीन कलरचा गोळा सुद्धा तयार करून घेऊया। यामध्ये मी 2 ते 3 ड्रॉप ग्रीन कलरचे टाकून घेते आणि हे सुद्धा व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घेते। हे बघा, या प्रकारे। तर इथे आपला ग्रीन कलरचा गोळा सुद्धा मळून तयार झालेला आहे। इथे आपले तिन्ही प्रकारचे गोळे बनून तयार झालेले आहेत। आता आपण बर्फी तयार करून घेऊया। तर इथे मी एक साचा घेतलेला आहे। जर का तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही एखादी वाटी गोल आकाराची किंवा मग तुम्ही एखादा पेला किंवा काहीही वापरून हे बनवू शकता। तर इथे मी हा एक साचा घेतलेला आहे। तर त्यामध्ये सुरुवातीला आपण ग्रीन कलर जो घेतलेला आहे त्याचं मिश्रण आपण यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं चारी बाजूने आपण हे पसरवून घेणार आहोत। आता आपण मध्ये व्हाईट कलरचा टाकून घेऊया आणि हा सुद्धा व्यवस्थित चारी बाजूने हाताने एकसारखं पसरवून घेऊया। व्हाईट कलरचा लेअरवाला आपला करून झालेला आहे। आता ऑरेंज कलरचा मी यामध्ये ठेवून घेते आणि याच प्रकारे व्यवस्थित असा चारी बाजूने पसरवून घेते। तर इथे तिन्ही कलर आपण व्यवस्थित ह्या मोल्डमध्ये लावून घेतलेले आहेत। आता आपण वरतून हाताने फक्त असं प्रेस करून घेणार आहोत। हे बघा, चारी बाजूने आपल्याला व्यवस्थित हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे। अलगद आपली मिठाई व्यवस्थित साच्यातून निघालेली आहे। फक्त या प्रकारे आपल्याला वरतून थोडासा थापून घ्यायचं आहे, जेणेकरून वरची जी बाजू आहे ती सुद्धा एकदम लेवलमध्ये येईल आणि आपली मिठाई दिसायलाही खूप छान दिसेल। हे बघा, याच प्रकारे आता आपण दुसरी सुद्धा मिठाई तयार करून घेऊया।
तर इथे आपली तिरंगा बर्फी बनवून तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता तिन्ही कलर किती छान दिसतायत। हे बघा, आता मी याला कट करून घेते। आता मी हे एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते। प्रत्येक सणाचं स्वतःचं एक वेगळं महत्त्व असतं, मग तो सांस्कृतिक सण असो किंवा राष्ट्रीय सण। यंदा स्वातंत्र्य दिन विशेष काही वेगळं करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही एखादी हटके रेसिपी बनवू शकता। तुम्ही आपल्या देशाप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी तिरंगा बर्फीची रेसिपी ट्राय करू शकता। ही अगदी सोपी असून तुम्ही घरच्या घरी अगदी सहज करू शकता। तर कशी वाटली आजची रेसिपी ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। तसेच आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।